वेलकम टू रश्मीज रसोई। पापलेट फ्राय तर आपण नेहमीच खात असतो आणि भरलेलं पापलेटाची रेसिपी पण तुम्ही माझी बघितली असेल, पण आज मी तुम्हाला चटणी स्टफ करून केळीच्या पानातलं भरलेलं पापलेट कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अशाच वेगवेगळ्या वेज नॉन वेज रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राइब करा। केळीच्या पानातलं भरलेलं पापलेट बनवण्यासाठी मोठ्या साईजचं हे एक पापलेट आपण घेतलं आहे। नंतर ह्याच्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत फिलिंगचा। खवलेलं ओलं खोबरं घेतले आपण, हे मूठभर कोथिंबीर, थोडीसा पुदिना, अगदी अर्धा चमचा एवढं साखर यूज करणार आहोत, छोटासा आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि हाफ लेमन यूज करणार आहोत। ह्याचा सर्वाचा आपण एक मसाला तयार करणार आहोत। नंतर हे केळीचं पान आपण यूज करणार आहोत रॅप करण्याकरता। 2 टेबलस्पून तेल, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत। सर्वात आधी फिलिंगसाठी हा मसाला आपण तयार करून घेऊया। ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि उरलेले सर्व इन्ग्रेडियंट्स आपण ॲड करून घेणार आहोत। हे बघा, जाडसरच आपण हे वाटण तयार करून घेतलंय। आता ह्याला थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आहे। गॅसवर आपण पॅन गरम करत ठेवलाय, ह्यात अगदी चमचाभरच तेल घेणार आहोत। पॅन मध्ये तेल घातलं की अगदी गॅसची फ्लेम लो करायची आहे। थोडीशी हळद घालणार आहोत आपण तेलावर। नंतर ही जी आपण चटणी वाटून घेतली आहे फिलिंगसाठी, ही ह्या तेलावर काढून घेऊया आणि थोडीशी परतून घ्यायची आहे। लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम अगदी आपल्याला लोवरच ठेवायची आहे। आता ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत। अगदी अर्ध्या ते 1 मिनिटासाठी आपण ही चटणी परतून घेऊया लो टू मीडियम फ्लेमवर। हे बघा, चटणी आपण परतून घेतली। आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि तोपर्यंत स्टफिंगसाठी पापलेटाची तयारी करूया। भरून करण्यासाठी ह्या पापलेटाला आपण कट करून घेऊया। तुम्हाला जर घरी कट करता येत नसेल तर तुम्ही बाजारातून देखील हे कट करून आणू शकता। साइडचे फिन्स अगदी मी थोडेसेच कट करून घेते। कट करून घेतला की जी पोटाची बाजू आहे ती नाही, ही पाठीची बाजू आहे ना, इथे आपण अशी ही चीर पाडून घेणार आहोत। अगदी इझी आहे जर आपल्याला हे फिलिंगसाठी पापलेट तयार करून घ्यायचं असेल तर। हे बघा, हे पापलेट असं आपण मधून चिरून घेतलं। आता ही जी घाण आहे ना, ही काढून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकता, म्हणजे कॅमेरामध्ये दिसेल की नाही माहिती नाही, ह्याच्या आतमध्ये छानशी गाबोळी पण आहे, अलगजपणे मी ही काढून घेते। हे बघा, असं काढून घेतलं का पूर्ण आतली घाण अगदी व्यवस्थित निघते। आणि ही बघा, पापलेटामध्ये किती मोठीशी गाबोळी आहे। आता हे पापलेट आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत। पापलेट स्वच्छ आपण धुवून घेतला आहे। आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया। नंतर हळद ॲड करणार आहोत। हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, तो मी ॲड करते। हा नसेल तर तुमच्या साठवणीतला मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर तुम्ही वापरली तरी चालेल। चमचाभर आलं लसूण पेस्ट यूज करणार आहोत।
नंतर मोठा पापलेट आहे म्हणून हाफ लेमन ह्याच्यावर स्क्वीज करून घेऊया। तुम्हाला कोकम आगळ आवडत असेल तर कोकम आगळ यूज केलं तरी चालेल। आता पापलेटाला आपण व्यवस्थित पहिला मॅरिनेट करून घ्यायचे। पापलेटला व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेतले बघा, आतमध्ये देखील लावलं मसाला वगैरे। आता ही जी चटणी किंवा ही फिलिंग आपण जी तयार केली आहे ना, ही ह्याच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायची आहे। आतमध्ये असं ना दाबून दाबून भरायची आहे। ही जो गॅप तिथे होता ना, आपण पोटातली वगैरे घाण काढली तिथे ती गॅप राहते, म्हणजे चटणी आपल्याला भरायला जागा मिळते थोडी। हे बघा, आपला हा पापलेट भरून रेडी झाला आहे। आता केळीच्या पानात हा आपण रॅप करून घेणार आहोत। हा केळीचा पान आपण स्वच्छ धुवून घेतला आहे। आता हा जो पापलेट आपण व्यवस्थित फिल करून घेतलाय तो ह्याच्यावर ठेवूया। नंतर ह्याच्यावर मी अगदी थोडंसं चमचाभर असं तेल स्प्रेड करते। पाठीमागे पण आपण तसंच लावून घेऊया। तेल लावून घेतलं का व्यवस्थित ह्याला चोळून घ्यायचं आहे। आता ह्याला आपण रॅप करणार आहोत। हे बघा, चारी बाजूनी व्यवस्थित आपल्याला असा हा रॅप करून घ्यायचा आहे। इथून पण फोल्ड करून घेऊया व्यवस्थित। पापलेट केळीच्या पानात रॅप केला का ह्याला आपण हा जो हाराचा धागा असतो ना, त्यांनी व्यवस्थित असा गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण तव्यामध्ये हा पापलेट ठेवतो तेव्हा हे पान उघडलं जात नाही। हे बघा, व्यवस्थित ह्याला रॅप करून ठेवलाय। आता फक्त हा धागा असा अडकवायचा आहे। एका बाजूला गॅसवर आपण पॅन देखील गरम करत ठेवलाय। आता हा पापलेट आपण फ्राय करायसाठी ठेवणार आहोत। गॅसवर आपण हा तवा ठेवलेला गरम करत ह्याच्यात आपण चमचाभर तेल घेणार आहोत। 1 टेबलस्पून एवढं तेल घेते मी। तवा गरम होता त्यामुळे तेल बघा ऑलरेडी गरमच झालेलं होतं। आता हा पापलेट आहे तो व्यवस्थित आपण ह्याच्यावर ठेवायचा आहे आणि ह्याच्यावर आपण असं झाकण ठेवून हा शिजवून घेणार आहोत। एक 7 ते 8 मिनिटासाठी तरी मीडियम फ्लेमवर हा पापलेट आपण असाच ठेवायचा आहे। 5 ते 6 मिनिटं झाले आपण झाकण ठेवून घेतलेलं। तुम्ही बघू शकता ह्या केळीच्या पानाचा वरचा कलर चेंज झाला। आपण ठेवलं तेव्हा एकदम हिरवगार होतं। आता ह्याला आपण पलटून घेणार आहोत। अगदी मिनिटभरासाठी गॅसची फ्लेम मी हाय करते। 1 मिनिटभर झालाय। आता व्यवस्थित हे पान आपण पलटून घेऊया। तुम्ही बघू शकता खालची बाजू कशी व्यवस्थित झाली आहे ती। आता पुन्हा आपण हे झाकण देणार आहोत आणि पुन्हा गॅस मीडियमवर ठेवून आणखीन 5 ते 6 मिनिटासाठी मागची बाजू पण आपण व्यवस्थित तयार करून घेणार आहोत। आणखीन 5 ते 6 मिनिटं झालेत, झाकण काढून घेऊया आपण। पुन्हा हे पान आहे ते आपण पलटून घेणार आहोत। हे बघा, केळीचं पान असं वरना व्यवस्थित म्हणजे असं भाजलं गेल्यासारखं दिसलं का समजायचं आपली आतली मच्छी व्यवस्थित फ्राय झाली आहे। आता मी गॅसची फ्लेम हायवर ठेवते 1 मिनिटासाठी। 1 मिनिटभर झालाय। आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि तयार झालेलं केळीच्या पानातलं भरलेलं पापलेट आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। वाफ ह्याची थोडी कमी झाली आहे। आता आपण बांधून घेतलेलं आहे। हे बघा, हे धागे मी कट करून घेते। व्यवस्थित ह्याला आता ओपन करून घ्यायचे आपल्याला। तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे भरलेलं पापलेट
फ्राय झालंय आणि हे बघा केळीच्या पानात रॅप केल्यामुळे छान त्याला अरोमा पण सुटलाय। आता हे रेडी झालेलं पापलेट आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर असं रेडी झालेलं हे आपल्या केळीच्या पानातलं भरलेलं पापलेट हे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघू शकता हे बघा ह्याचे फिन्स वगैरे व्यवस्थित भाजले गेलेत, त्याच्यावरनच तुम्हाला कळत असेल का पापलेट अगदी व्यवस्थित फ्राय झालंय। तुम्हाला पण जर मी बनवलेलं आमच्या ऑथेंटिक पद्धतीचं हे भरलेलं पापलेट ते पण केळीच्या पानात फ्राय केलेल्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे पापलेट घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे पापलेट कसं झालंय ते। तुम्हाला जर मी हा भरलेल्या पापलेटाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।